नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। सिंधुदुर्गातील शासकीय आरोग्य यंत्रणेचा उडालेला बोजवारा कोकण साध लाईव्हनं पुढे आणला होता। यानंतर आमदार, खासदार, शालेय शिक्षण मंत्री ते विधानसभा अध्यक्ष या कोकणच्या सुपुत्रांनी त्याची दखल घेतली होती। कोकणच्या विकासात मोठे योगदान देणाऱ्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना देखील याबाबत विचारले असता त्यांनी मात्र थोडी वेगळी भूमिका घेतली आहे। यावरून आता पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे। त्या वक्तव्याच्या समर्थनार्थ आणि विरोधात प्रतिक्रिया येत आहेत। पडवे येथील पत्रकार परिषदेत नारायण राणेंना विचारण्यात आलेल्या प्रश्नावर नारायण राणे काय म्हणाले होते पाहूयात। आमचं आहे ना, कमकुवत नाही, तिकडे नाही झालं तर आम्ही करू। गरीब असेल पैसे घेणार नाही, आम्ही तसं करतो ना अनेक ठिकाणी। कमकुवत अजिबात नाही। काय कमकुवत असेल मी उणीव भरून काढीन। कोरोनामध्ये पण ती 2 वर्ष एकही रुपया न घेता आम्ही सेवा दिली, एक फ्लोर दिला स्पेशल, पण त्याचं कौतुक कुठे नाही आणि आभारी नाही, पण ते करणार नाही। आणि आत्ताही कोणी आलं ना त्यांना ऍडमिशन देऊन आम्ही मोफत सेवा देऊ। तर ही होती केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची प्रतिक्रिया। सिंधुदुर्गची आरोग्य यंत्रणा कमकुवत नाही, काही उणीव असेल तर ती मी भरून काढीन। गोरगरीब रुग्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये आल्यास त्याला दाखल करून घेत मोफत सेवा देऊ असं नारायण राणे म्हणाले होते। यानंतर भाजपचे पदाधिकारी नेत्यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या या वक्तव्याचं स्वागत केलंय। यावर कोकण साध लाईव्हशी बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अजित गोगटे काय म्हणालेत पाहूया। नारायण राणेंनी पडवे येथे जे हॉस्पिटल बांधलंय त्यासाठी शेकडो करोड रुपये खर्च करून अद्ययावत आपल्या जिल्ह्यामध्ये असं हॉस्पिटल नाही, अशा पद्धतीने ते हॉस्पिटल बांधलं आहे। त्यांच्या कल्पनेमध्ये गोरगरिबांना तिथे चांगली उपचार व्हावेत ह्या कल्पनेतून त्यांनी बांधलं आहे। त्याला जोडून आता मेडिकल कॉलेजही झालेलं आहे आणि त्यामुळे अनुभव असा आहे की तिथे गेल्यानंतर पेशंट तिथे आता डॉक्टरांची कमतरता नाही, कारण हॉस्पिटलही झालं आहे आणि कॉलेज झालं आहे, त्यामुळे तिथे उपचार होतात। जे चांगले तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्या ह्याच्यातून उपचार होतात। मला त्या विषयामध्ये म्हणजे एक 4-5 वेळा अनुभव आलेले आहेत। आमच्यासारख्या जे फी देऊ शकतात त्यांचं डॉक्टर केअर, ते त्यांचे फी रिजनेबल असते, की काय फार ओरबाडून काढल्यासारखे अशा तिथे फी नसतात। पण गोरगरिबांना त्या ठिकाणी ज्या शासनाच्या सुद्धा योजना आहेत मोफत उपचाराच्या, त्याही तिथे राबवल्या जातात आणि ज्यांना शक्य नाही ते स्वतः आमदार किंवा नारायण राणे स्वतः फोन करून सुद्धा त्यांना सवलती द्यायला सांगतात। तर केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा शब्द पक्का असतो। आता आरोग्याच्या बाबतीत टेन्शन घेऊ नका, नारायण राणे ही कमतरता भरून काढतील अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनी दिली आहे। ज्या ती राणे साहेबांनी सांगितलं, जर काही कमी असेल तर निश्चितपणे ते पूर्ण केले जाईल, यात कोणतीही शंका नाही। राणे साहेबांचा शब्द असतो तो पूर्ण पक्का असतो, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही। जर कमी असेल तर आम्ही त्यांना सांगू आणि त्यांच्याकडनं आम्ही ते पूर्ण करून घेऊ। सर्वांनाच गरज आहे, जनतेचा प्रश्न आहे, त्याच्यावर सर्व पक्षाने एकत्र होणे काम करायलाच पाहिजे। आणि जर काही उणिवा मोठ्या साहेबांपर्यंत गेलेल्या नव्हत्या त्या माध्यमातून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे निश्चित राणे साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल। त्यानंतर भाजप जिल्हा चिटणीस आणि महिला तालुकाध्यक्षा वैभववाडीच्या प्राची तावडे यांनी देखील नारायण राणेंच्या वक्तव्याचं समर्थन करत त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून योजनांमुळे कमी खर्चात उपचार होत असल्याचं त्या म्हणाल्या। जे बोलले आरोग्य यंत्रणेच्या संदर्भात, तर आमचे नेते सक्षम आहेत त्याचा आम्हाला अगदी गर्व आहे की दादा कुठलाही विषय असू दे, मग कुठल्या आरोग्याचा असू दे, शिक्षणाचा असू दे की कुठलाही असू दे, ते मार्गी लावणारच याची आम्हाला खात्री आहे। कारण बरेचसे आज त्यांनी राजकारण जे केलंय ते सामाजिक कार्यावरच त्यांच्या राजकारणाचा पाया रचला गेलेला आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणायची तर आरोग्य यंत्रणा आज दादांच्या हॉस्पिटलला कितीतरी रुग्ण मोफत उपचार घेऊन बाहेर पडत आहेत। एंजिओग्राफी सारखे, एंजिओप्लास्टी सारखे उपचार मोफत, काही 1 रुपया खर्च न करता घेऊन आमच्या वैभववाडीतले मांगवली सारख्या ठिकाणचे रुग्ण बरे झालेले आहेत। त्यामुळे आम्हाला खात्री आहे की राणे साहेब जे बोलले की मी आमच्या आरोग्य यंत्रणा डळमळीत झालेली नाही आहे आणि त्याचा माझ्या हॉस्पिटलला नेऊन मी रुग्णांना बरं करेन
याची आम्हाला खात्री आहे, एवढं मी सांगते. आणि राणेसाहेब नक्कीच हे करतील याची आम्हाला खात्री आहे. समर्थनार्थ जशा प्रतिक्रिया आल्या तशाच विरोधकांनी मात्र टीकेची झोड उठवली आहे. सुरुवातीला प्रतिक्रिया पाहूयात काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांची. या संदर्भामध्ये आता ते काय म्हणाले आणि ते काय बरोबर चूक त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली आरोग्य यंत्रणा पूर्णतः कोलमडलेली आहे. सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे रुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय, त्या जिल्हा रुग्णालयामध्ये गेली 7-8 महिने ICU बंद आहे. ऑपरेशन्स होत नाहीत. तिथे गोरगरीब याच्यासाठी रुग्ण जे येतात जिल्ह्यातनं ते 8-8 दिवस तिथे विवळत पडलेले असतात. त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही. नंतर त्यांना सांगितलं जातं की कोल्हापूरला न्या, गोव्याला न्या, अशा पद्धतीने. तर शासकीय जी हे यंत्रणा होती आरोग्याची ती कुठेतरी मोडीत काढण्याचा प्रयत्न चाललाय असं आम्हाला वाटायला लागलंय. म्हणजे शासकीय आता मेडिकल कॉलेज झालं शासकीय, त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालय त्याला जोडलेलं आहे. पण ते मेडिकल कॉलेजची हे झाल्यानंतर गेल्या ह्या याच्यामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर कुठेतरी आरोग्य यंत्रणेमध्ये ते मेडिकल कॉलेज बंद पडावं किंवा जिल्ह्याची शासकीय यंत्रणा कुचकामी ठरावी आणि लोकांनी प्रायव्हेटला जावं अशा पद्धतीचा प्रयत्न कोण करतंय की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते. त्यामुळे पूर्वीचं जिल्हा रुग्णालय होतं त्या पद्धतीचं जिल्हा रुग्णालय लोकांना मिळावं. मेडिकल कॉलेज हे वेगळं केलं जावं. मेडिकल कॉलेजसाठी बिल्डिंग मंजूर आहे, ती बिल्डिंग वेगळी बांधून मेडिकल कॉलेजला वेगळं केलं जावं आणि हे जिल्हा रुग्णालय पूर्वी जसं सिव्हिल सर्जनच्या अखत्यारीत चालत होतं तशा पद्धतीने ते जिल्हा रुग्णालय चालावं आणि पूर्वीसारख्या सोयी सुविधा मिळाव्यात. हे 2-4 वर्षापूर्वी ज्या सुविधा मिळत होत्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्या आज का मिळत नाही आहेत, त्याच्यामध्ये कोण करतंय किंवा ह्या मिळणाऱ्या अजून म्हणजे पूर्वीची जी आरोग्य यंत्रणा होती ती काय एकदम छान होती अशातला भाग नाही. जे काय होतं त्याच्यात सुद्धा आता म्हणजे कमी झालेलं आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने मिळत नाही आहे लोकांना त्याच्यामध्ये. तर मला असं म्हणायचं आहे की ते जिल्हा रुग्णालय जे आहे ते जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये शासकीय यंत्रणेमध्ये गोरगरिबांना प्रायव्हेटला जायला परवडत नाही. म्हणूनच पूर्वीच्या आमच्या काँग्रेस सरकारने जे आरोग्याची हे जे जाळं विणलं ते गोरगरीब लोकांना सर्वसामान्य लोकांना म्हणजे सुविधा चांगल्या पद्धतीने मिळावी, त्यांना परवडणारी सुविधा मिळावी याच्यासाठी हे जाळं विणलेलं होतं. ते बंद करून कुठेतरी प्रायव्हेटला जा अशा पद्धतीचं काय होत असेल तर ते चुकीचं आहे. लोकांना प्रायव्हेटमध्ये परवडत नाही म्हणूनच लोक या शासकीय रुग्णालयामध्ये जातात आणि शासनाची जबाबदारी आहे की लोकांना आरोग्याची सुविधा पुरवणे. हे आज जिल्ह्यामध्ये कुठेतरी होताना दिसत नाही आहे. शासकीय यंत्रणा तिथे कमी पडते. त्यामुळे ह्या सरकारला माझी विनंती आहे की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली आरोग्य यंत्रणा शासनाच्या माध्यमातून चांगली सुदृढ करावी जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना सर्वसामान्य रुग्णांना चांगली सेवा मिळू शकेल. या संदर्भामध्ये आम्ही आता तिथे जो काय सावळा गोंधळ चालू आहे मेडिकल कॉलेज आणि जिल्हा रुग्णालय याच्या संदर्भातला, त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टरांशी चर्चा करणार आहोत. कलेक्टरांनी त्या जिल्हा रुग्णालयाचे प्रमुख आणि मेडिकल कॉलेजचे प्रमुख यांचा कुठेतरी समन्वय होताना आम्हाला दिसत नाहीये. त्यांच्या कुठेतरी असमन्वयामुळे ही यंत्रणा कोलमडली असं आम्हाला वाटते. त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे. तेव्हा जिल्ह्याचे प्रमुख हे जिल्हाधिकारी असतात. मग जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर हे घालून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक बोलवून कुठेतरी समन्वयाने हा तोडगा काढून लोकांना जिल्हा रुग्णालयामध्ये चांगली सेवा मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी शासकीय आरोग्य यंत्रणा जाणीवपूर्वक डळमळीत केली जात असल्याचा आरोप केलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे जर आपल्या हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना मोफत उपचार देत असतील तर हा निर्णय कौतुकास्पद असल्याचं पुंडलिक दळवी यांनी म्हटलंय. मात्र आरोग्य यंत्रणा कमकुवत नाही या वक्तव्याशी त्यांनी असहमती दर्शवली आहे. जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था निश्चितच कमकुवत आहे असं सर्वसामान्य लोकांना जे काय आता सध्या आपण वैद्यकीय सुविधा बघतोय त्या तशा मिळताना दिसत नाहीयेत. अपुरा वैद्यकीय अधिकाऱ्यांचा पुरवठा असेल किंवा अजून बरीच मला वाटतं जिल्ह्यातली अर्धी पदं अजून भरलेली नाही आहेत. तर रुग्णांना सेवा काय देणार आहेत जिल्हा प्रशासन वैद्यकीय? त्यात बरंच आता पर राज्यावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. इथे जरी तुम्ही नुसतं फक्त इथे आमचं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय आहे तिथे जरी जाऊन फक्त रुग्णांना जरी विचारलात, आता काही प्रसिद्धी माध्यमाने जाऊन रुग्णांची सुद्धा मुलाखत घेतलेली आहे
आणि अशा वेळी जर समजा एक जबाबदार नेते जर असं सांगत असेल की कमकुवत नाहीये आणि जर आपल्या हॉस्पिटलला ते मी काय ऐकलेलं नाहीये अजून त्यांची काय मुलाखत वगैरे ऐकलेलं नाही किंवा त्यांनी स्टेटमेंट दिलेलं ऐकलेलं नाहीये म्हणजे आपल्याकडनं कळतंय ते. परंतु जर ते आपल्या हॉस्पिटलला म्हणजे आपल्या जर हॉस्पिटलला गोरगरीब जनतेला जर मोफतमध्ये जर उपचार देत असतील तर ते निश्चितच स्वागतार्ह आहे. त्यांचं मग कौतुक करायलाच पाहिजे जिल्हावासियांनी. जर समजा जिल्हा आरोग्य विभागात किंवा जिल्हा प्रशासन सार्वजनिक आरोग्य प्रशासन कुठेतरी कमी पडतंय आणि त्याची जर उणीव सन्मान्य नारायणराव राणेजी जर भरून काढतात ते खरोखरच कौतुकास्पदच आहे. जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था कमकुवत आहे ते आम्ही जातीनिश्चित जाऊन हॉस्पिटलला प्रत्येक रुग्णाला भेटून मी वैयक्तिक मागच्या रविवारीच मी 2 पेशंट घेऊन गेलो. त्यावेळी जो मला अनुभव आलेला त्या अनुभवाच्या आधारेच मी जाऊन वैद्यकीय अधीक्षकांना याबाबत जे आपले सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक आहेत डॉक्टर आयवाळे सर त्यांना मी त्या बाबतीत जाब विचारलेला की रविवारची लोकांनी आजारी पडायचं नाही काय. म्हणजे रविवार सोडून लोकांनी आजारी पडायचं फक्त रविवारचं आजारी पडायचं नाही लोकांनी. कारण एकही डॉक्टर रविवारी मग खासगी रुग्णालयात असून देत किंवा सरकारी रुग्णालयात असून देत. आता त्या दिवशी एक छोटी 16-17 वर्षाची युवती तिच्या पोटात दुखून अक्षरशः बेडवर वळवळत होती तर तिला साधं सोनोग्राफी करायला इथे सोनोग्राफी सेंटर नव्हतं किंवा एखादा सोनोग्राफीचा टेक्निशियन तिथे अवेलेबल नव्हता. तर तिला मग डायरेक्ट जिल्हा रुग्णालयात ओरसला रेफर करण्यात आला. परंतु त्या मुलीबरोबर त्याचे नातेवाईक किंवा कोणी नव्हतं. शेजाऱ्याने त्या युवतीला आणून हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं. तिचे नातेवाईक जे आहेत ते त्यांच्या गावी गेलेले म्हणजे इथे सावंतवाडीत नव्हते. मग त्या अशा वेळी त्या रुग्णांची जबाबदारी घेणार कोण. इथे सावंतवाडीत जर ती सुविधा उपलब्ध होऊ शकत नाहीये तर त्या पेशंट बरोबर शेजारी वगैरे कितपत जाऊ शकतात किंवा त्या पेशंटची जबाबदारी शेजारी किंवा जो काय त्या व्यक्तीला त्या रुग्णालयात घेऊन येणारी व्यक्ती असेल तर तो जबाबदारी घेऊ शकतो काय त्याची. एका छताखाली सेवा मिळणं गरजेचं आहे. आपण बघतो इथे आता सावंतवाडीमध्ये जर सिटी स्कॅन करायचं असेल किंवा MRI करायचं असेल तर आपल्याला रेडिओलॉजी सेंटर कुडाळला तिथे जावं लागतं. मग तुम्ही कशी काय म्हणताय की वैद्यकीय सुविधा आपण पूर्णपणे देतोय म्हणून. इथे बघतोय की सध्याची आपल्या जिल्ह्याची जी आरोग्य सेवा आहे ती पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेवरील केंद्रीय मंत्री नारायण राणेंचं वक्तव्य हास्यास्पद आहे अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे सावंतवाडी तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी दिली आहे. इतकी वर्ष मंत्रिपद भूषवून देखील आरोग्य यंत्रणेवर हे नेते तोडगा काढू शकले नाहीत अशी टीका त्यांनी नारायण राणेंसह शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर देखील केली आहे. नारायण राणेंनी पूर्ण वाक्य बघा काय म्हटलंय ते की आरोग्य यंत्रणा सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कमकुवत नाही असं म्हटलं. बरोबर आहे. तरी सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये जर कोणी गरीब माणसं आली तर त्याला मोफत दे. जर 100% ह्यांच्या सर्वसामान्य कुटुंबातील गरीब कुटुंबातील जर रुग्ण ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये जातात हे अगोदर सिद्ध झालं त्यांच्या ह्याच्यावर. आणि म्हणजे याचा अर्थ इथली सक्षम यंत्रणा नाहीये. आरोग्य यंत्रणा सक्षम नाही ही सिंधुदुर्गातली अगोदर त्यांनी कबुली दिलेली आहे अप्रत्यक्षरित्या. दुसरी एक गोष्ट आहे की इथल्या सर्वसामान्य गरीब कुटुंबांना आपण मोफत ट्रीटमेंट देऊ शकतो. हे मात्र सरळ नारायण राणेंचं वाक्य खोटारड आहे. कारण अनेक उदाहरणं इथले गोरगरीब जी माणसं आहेत किंवा नागरिक आहेत ती बरेच वेळा ट्रीटमेंट घ्यायला नारायण राणेंच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातात. त्याच्यामुळे अनेक जणांना बिल देताना किती जणांना त्रास होतो याची अनेक उदाहरणं आमच्या समोर आहेत. अनेक ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुप असतील, अनेक वर्तमानपत्रात असेल, अनेक वेळा छापून येतं की अशा व्यक्तीची ट्रीटमेंट इथे चालू आहे आणि तिथे ट्रीटमेंट चालू असताना उपचारादरम्यान त्याला आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळे असे अनेक गोष्टींना बरेच वेळा आम्ही वाचलेल्या मदत केलेली आहे काही नागरिकांना. त्याच्यामुळे हे सरळ दोन्ही वाक्य मला न पटणारी आहेत की इथली आरोग्य यंत्रणा अगोदरच गेली अनेक वर्ष कमकुवत आहेत. इथली आरोग्य यंत्रणा ही उच्च दर्जाची नाही हे अनेक वेळा सिद्ध झालंय. आणि मला वाटतं हल्ली सुद्धा म्हणजे कालच्या पेपरमध्ये मी वाचलं, परवाच्याही वाचलंय थोडंसं की आपल्या विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत नार्वेकर साहेब ते सध्या सिंधुदुर्गात आहेत आणि त्यांनी सुद्धा जाहीर करून टाकलेलं आहे की आरोग्य यंत्र इथली कमकुवत आहेत. म्हणजे हे एक प्रकारचं नारायण राणेंना चपराक आहे असं मला वाटतं. यासाठी अनेक वेळा जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा आमचं सर्वप्रथम आरोग्य यंत्रणा चांगली होण्यासाठी
अगोदर वारंवार इथे उद्धव साहेब असतील, आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, आणि सर्व नेते मंडळ असेल, म्हणजे खासदार असतील, विनायक राऊत असतील, वैभव नाईक साहेब असतील, या सर्व मंडळींचं आमचं जेव्हा एक मिटिंग झाली तेव्हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षता एक मात्र फायनल होतं की इथे हॉस्पिटल चांगल्या दर्जाचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल होणं गरजेचं आहे, जेणेकरून जिल्ह्यातल्या सर्वसामान्य गरीब कुटुंब असतील, कोणी असेल, ऍक्सिडेंट झालेला पेशंट असेल, म्हणजे ज्याला एखादा मोठा आजार आहे असं पेशंट असेल, त्याला चांगली ट्रीटमेंट इथं मिळणं गरजेचं आहे. म्हणून मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल इथे मंजूर झालं होतं सावंतवाडीमध्ये, आणि ते जिल्ह्याला एक चांगलं हॉस्पिटल, अद्ययावत हॉस्पिटल मिळणारं होतं, ज्याच्यासाठी जवळपास 100 कोटी रुपये मंजूर होते. एक गोष्ट आहे, हे कोणामुळे रखडलं, का रखडलं, ह्याचं सर्व आता सर्वांना माहिती आहे. मी आता त्याच्यावर खोलवर जात नाही, परंतु आमची जेव्हा सत्ता होती त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. एक चांगल्या दर्जाचं हॉस्पिटल, एक बांबोळीच्या म्हणजे आपण आज बरेच बघतो पेशंट की जेव्हा साधा अपघात झाला छोटा मोठा की सरळ सरळ बांबोळीला घेऊन जावं लागतं. म्हणजे एवढी आपली इथली आरोग्याची यंत्रणा खुळखुळी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यामुळे एक चांगल्या दर्जाचं हॉस्पिटल झालं तर मला वाटतं कुठेतरी एक पाया रचला जाईल चांगल्या दर्जाची आरोग्य यंत्रणा देण्यासाठी किंवा नागरिकांना सेवा मिळण्याबाबत, आरोग्याबाबत. त्याच्यामुळे तिथून मग हळूहळू तो पाया रचल्यानंतर चांगली दर्जाची प्रत्येक ठिकाणी, म्हणजे काय होतं, चांगल्या दर्जाचं एक गव्हर्नमेंट हॉस्पिटल तयार झालं की प्रायव्हेट सुद्धा हॉस्पिटल त्या दर्जाची निर्माण होतील, स्पर्धा होईल, आणि मग चांगली यंत्रणा सिंधुदुर्गात आरोग्याच्या बाबतीत चांगली यंत्रणा उभी राहतील असं मला वाटतं. इथले जे सत्ताधारी लोकप्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा मानसिकता असली पाहिजे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सक्षम आरोग्य यंत्रणा आपण उभी करणार. परंतु दुर्दैवाची गोष्ट की जे लोकप्रतिनिधी गेली 25 वर्ष या ठिकाणी सत्ता करतात, ज्यांनी मंत्रीपदं भूषवली, त्यांना सक्षम आरोग्य यंत्रणा उभी करता आली नाही. आणि म्हणून आज सिंधुदुर्ग जो आरोग्य यंत्रणेच्या बाबतीत मागासलेला आहे, मला वाटतं हे मानसिकता हा महत्वाचा विषय आहे. जबाबदार कोण म्हणण्यापेक्षा जबाबदार ज्यांनी आज मंत्रिपदं भूषवलेले आहेत. मी सिंधुदुर्गचा विकास करून दाखवणार, मला पालकमंत्रीपद पाहिजे, मला कॅबिनेट मंत्रीपद पाहिजे, हे पाहिजे, मला ते पाहिजे, अशा तऱ्हेचे चांगल्या दर्जाचं मंत्रीपद पाहिजे, हे जे आहेत ह्याला तेच जबाबदार असू शकतात ना. म्हणजे आपल्याला मंत्रीपद मिळाल्यानंतर जनतेचं मात्र कुठच्याही तऱ्हेचं दिलेल्या शब्दाला न जागणं आणि फक्त मंत्रीपदाचा वापर हा आपल्या पुरता फायदा करून घेणं, कुटुंबाला असेल, आपल्या स्वतःचा असेल, स्वतःच्या स्वार्थासाठी असेल, त्याचा वापर केल्यासारखा दिसतो. परंतु विकास कुठे दिसला नाही. मग आरोग्य यंत्रणेचा असू दे नाही तर कुठचाच असू दे, माझा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे मानसिकता ही मला जो जाणवलं ते मी सांगतो तुम्हाला. तुम्ही जो वापरला शब्द त्याच्यातून की मानसिकता ही दिसलेली नाही, आणि मानसिकता न दिसल्यामुळे इथली आरोग्य यंत्रणा आजही तशाच दर्जाची आहे. तुम्ही म्हटलात ना, तो चांगला मुद्दा म्हटलात की जिल्हा लेवलला जिल्हा रुग्णालय आहे, तालुक्याला उपजिल्हा रुग्णालय आहे, कुटीर रुग्णालय आहेत, सगळ्या ठिकाणी आहेत. परंतु या हॉस्पिटलची आज जर म्हणजे दुरावस्था बघितली तर आज हॉस्पिटलला फिरल्यानंतर म्हणजे अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रावर औषधं सुद्धा नाही आहेत. मी मध्यंतरी औषधाचा उपक्रम घेतला होता बाळासाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या वाढदिवसांनी, की काय होतं, अनेक वेळा इथली यंत्रणा नेमकी म्हणजे एवढा लोकप्रतिनिधीचा दुर्लक्ष असतो की डॉक्टर्स नाहीत, ही गोष्ट तर आहेच, परंतु औषधं साधी मिळत नाहीत. म्हणजे गरीब जनतेला, इथल्या नागरिकांना, पेशंटला साधी मेडिसिन सुद्धा मिळत नाहीत कधी कधी, एवढी दुरावस्था असते. मग त्याच्यामुळे हे जे कोणी सांगू दे की आपल्याला आरोग्य यंत्रणा सक्षम आहेत, हे खरं हास्यास्पद आहे, म्हणजे असं मला वाटतं. एकंदरीत पाहिलं तर आता यावरून आरोप प्रत्यारोप होताना दिसतात. मात्र दुसरीकडे गोरगरीब रुग्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये आल्यास त्याला दाखल करून घेत मोफत सेवा देऊ या केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या वक्तव्यानं गोरगरिबांना कुठेतरी दिलासा मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. याचबरोबर शासकीय रुग्णालयातील रिक्त पदांसह इतर सुविधा मिळाव्यात याकडे नारायण राणे स्वतः लक्ष देऊन शासकीय यंत्रणाही मजबूत करतील अशा अपेक्षा व्यक्त होत आहेत. त्यामुळे नारायण राणेंच्या या वक्तव्यानंतर काय बदल होतोय, नारायण राणे गोरगरिबांना आधार मिळेल का हे पाहावं लागेल. आता इथंच थांबतोय आपण, मात्र पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.